सोनन तालुका सांगोला येथील शासनाचा कोट्यवधी रुपयांचा महसूल बुडवणाऱ्या श्री एस एम आवताडे प्रायव्हेट लिमिटेड मंगळवेढा या कंपनीवर कारवाई करून शेतकऱ्यास न्याय मिळावा यासाठी 14 डिसेंबरपासून सांगोला तहसील कार्यालयासमोर अमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे। सदर अमरण उपोषणास सोनन येथील शेतकरी प्रकाश सोळगे, सुरेश सोळगे यांचा समावेश आहे। याबाबत शेतकऱ्यांनी दिलेली माहिती अशी, अंकुश दगडू चव्हाण यांचा जमीन गट नंबर 1076 मधील आवताडे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी मंगळवेढा या कंपनीने करारात फेरबदल करून संबंधित शेतकऱ्याची फसवणूक केली असल्याची तक्रार उपोषणकर्त्या शेतकऱ्यांनी केली आहे। सदर अमरण उपोषण हे एस एम आवताडे कंपनीवर फौजदारी गुन्हा दाखल करावा, शासनाने दिलेल्या परवानगीपेक्षा जास्त अवैधपणे उत्खनन करून करोडो रुपयांचा शासनाचा महसूल संबंधित कंपनीकडून वसूल करावा, उत्खनन केलेल्या जागेचा त्वरित पंचनामा करून ECS मशीनद्वारे मोजमाप करावे, शेतकऱ्यास मारहाण करून जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या दादासाहेब उर्फ बाळासाहेब आवताडे व त्यांच्या साथीदारावर गुन्हा नोंद करून कायदेशीर कारवाई करावी व कर्तव्यात कसूर करणाऱ्या व संबंधित कंपनीला पाठीशी घालून शासनाचा करोडो रुपयांचा महसूल बुडवण्यास सहकार्य करणाऱ्या संबंधित महसूल कर्मचारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी व शेतकऱ्यांना योग्य न्याय द्यावा या विविध मागण्यांसाठी प्रकाश सोळगे, सुरेश सोळगे, अंकुश चव्हाण यांनी अमरण उपोषण सुरू केले आहे। याबाबत माहिती देताना ते काय म्हणाले ते पाहूयात। मी आज इथे आजपासून उपोषण अमरण उपोषणासाठी बसलेलो आहे। माझ्या शेतामध्ये जे श्री एस एम आवताडे प्रायव्हेट लिमिटेड मंगळवेढा यांनी करार केला आणि त्या करारात फेरबदल करून विरुद्ध दिशेला खाण काढली आणि माझं नुकसान केलं, या करारात फेरबदल ज्यांनी केला त्याच्यावर गुन्हा दाखल करावा, झालेल्या पाडलेल्या खाणीचं मोजमाप करून त्वरित त्याच्यावर पंचनामा करावा आणि मला जी मारहाण झाली ती मटेरियल उचलतो अर्ज करतो म्हणून जे दादासाहेब आवताडे, बाळासाहेब आवताडे यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी यांनी माझ्यावर हल्ला केला त्याच्याविषयी दाद मागण्यासाठी मी इथं आज बसलेलो आहे। सरकारने आतापर्यंत मी जेवढे अर्ज केले एकाही अर्जाची दखल घेतली नाही। खरं पाहता महसूल वसूल करणं किंवा त्यांच्यावर कंट्रोल ठेवणं हे शासनाचं काम आहे आणि शासन आहे की त्यांच्यावर विचारत नाही, हानीचं मोजमाप करत नाही आणि महसूल वसूल करायचं बघत नाही। जर भविष्यात या महसुलाचा बोजा माझ्यावर पडला तर मला आत्महत्येशिवाय पर्याय नाही, म्हणून मी आज रोजी आंदोलनाला बसलोय। सरकारने याची दखल घ्यावी, तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही।